नमस्कार सर्वांना, सत्यमुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत गडचिरोली जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे नावं, तालुका वाईज गावांची नावं जी आहेत ती पाहणार आहोत। पोखरा 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 2.0 या योजनेमध्ये जे आहे ती शेतकऱ्यांना 75% ते 100% जी असते ती सबसिडी मिळत असते। तर यासाठी जे आहे तर एकूण 12 तालुक्यांचा यामध्ये समावेश झालेला आहे। तर 12 तालुक्यामधील काही निवडक गावांची यादी जी आहे ती गावं आहेत ते आपण तालुका वाईज पाहणार आहोत। तर ज्या गावची नावं या योजनेमध्ये आलेली असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे। तर सर्वात पहिले जे आपण 12 तालुके कोणते आहेत ती पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जे तालुका आहे तो आहे अहेरी, 2 नंबरला तालुका आहे आरमोरी, 3 नंबरचा तालुका आहे एटापल्ली, 4 नंबरचा तालुका आहे कुरखेडा, 5 नंबरचा तालुका आहे कोरची, 6 नंबरचा तालुका आहे गडचिरोली, 7 नंबरचा तालुका आहे चामोर्शी, 8 नंबरचा तालुका आहे देसाईगंज, त्यालाच वादासा असं म्हणतात, 9 नंबरचा तालुका आहे धानोरा, 10 नंबरला तालुका आहे भामरागड, 11 नंबरला तालुका आहे मुलचेरा आणि 12 नंबरला तालुका आहे सिरोंचा। तर असे हे जे 12 तालुके आहेत आपण प्रत्येक तालुका वाईज जी आहे ती गावांची जी यादी आहे ती आता आपण पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली, तालुका अहेरी। अहेरी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी आपण सर्वात पहिले पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे सिंगमपेठ, पुढील गाव आहे चंद्रयस, पुढील गाव आहे अलदांडी, पुढील गाव आहे मिचागुंडा, पुढील गाव आहे मिरकल, पुढील गाव आहे साकनगट्टा, पुढील गाव आहे ताडगुड्डा, पुढील गाव आहे अरेंदा, पुढील गाव आहे चौडमपल्ली, पुढील गाव आहे चंद्राम, पुढील गाव आहे पल्लेयस, पुढील गाव आहे रेपैली, पुढील गाव आहे एरमुनार, पुढील गाव आहे गुरजाखू, पुढील गाव आहे कोरेपल्ली, पुढील गाव आहे कवठाराम, पुढील गाव आहे नैनैर्म, पुढील गाव आहे कोडसेपल्लीयस, पुढील गाव आहे कोडसेपल्लीयम, पुढील गाव आहे कुरुमपल्ली, पुढील गाव आहे कोडेकसा, पुढील गाव आहे मांड्रास, पुढील गाव आहे मेदुम डग्गू, पुढील गाव आहे आसाम, पुढील गाव आहे नैनगुड्डम, पुढील गाव आहे दामरंजा, पुढील गाव आहे भंगारामपेट्टा, पुढील गाव आहे तोंदर, पुढील गाव आहे चितवेली, पुढील गाव आहे लिंगमपल्ली, पुढील गाव आहे एकांबांद, पुढील गाव आहे गोविंदगाव, पुढील गाव आहे गुंडेरास, पुढील गाव आहे अर्कपल्ली, पुढील गाव आहे येडमपल्ली, पुढील गाव आहे पत्तीगाव, पुढील गाव आहे लखंगुड्डा, पुढील गाव आहे लखंगुड्डा यस, पुढील गाव आहे जिमलगट्टा यस, पुढील गाव आहे कृष्णापूर यस, पुढील गाव आहे दोदगेर, पुढील गाव आहे असालियम, पुढील गाव आहे सिंदायस, पुढील गाव आहे पोरकाभट्टीयस, पुढील गाव आहे कृष्णापूरयम, पुढील गाव आहे सिंदायम, पुढील गाव आहे मुखानपल्ली, पुढील गाव आहे जोगनगुड्डा, पुढील गाव आहे कमासूर, पुढील गाव आहे देचालियस, पुढील गाव आहे तोडकायम, पुढील गाव आहे तोडकायस, पुढील गाव आहे पेठायस, पुढील गाव आहे एळाराम, पुढील गाव आहे कोंजेड, पुढील गाव आहे मेटीगुडम, पुढील गाव आहे बिर्राडघाट। तर आता जे आहे आपण अहेरी या तालुक्यातील जे आहे पोखरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती पाहिलेली आहे। आणि आता जी पाहणार आहोत आपण तो आहे जिल्हा गडचिरोली, तालुका आरमोरी। आरमोरी तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे रवी, पुढील गाव आहे कासवी, पुढील गाव आहे आष्टा, पुढील गाव आहे रामपूरचक, पुढील गाव आहे मुलूर, पुढील गाव आहे मुलूरचक, पुढील गाव आहे अरसोडा, पुढील गाव आहे वघाळा, पुढील गाव आहे आरमोरी, पुढील गाव आहे पालोरा, पुढील गाव आहे कनेरी, पुढील गाव आहे शेगाव, पुढील गाव आहे सायगाव, पुढील गाव आहे शिवनीबू, पुढील गाव आहे डोंगरगाव भूसारी, पुढील गाव आहे ठाणेगाव, पुढील गाव आहे वासाळा, पुढील गाव आहे वनखी, पुढील गाव आहे चामोर्शी, पुढील गाव आहे चामोर्शी चक, पुढील गाव आहे वैरागड, पुढील गाव आहे डोंगर सावंगी, पुढील गाव आहे देऊळगाव, पुढील गाव आहे इंजेवारी, पुढील गाव आहे पेवटी अलिस नवेगाव, पुढील गाव आहे कोजाबी,
पुढील गाव आहे करपाडा नाचाक, पुढील गाव आहे लोहारा, पुढील गाव आहे सिरसी, पुढील गाव आहे गणेशपूर चाक, पुढील गाव आहे पेठ तुकुम, पुढील गाव आहे आकापूर चक, पुढील गाव आहे किटाळी, पुढील गाव आहे चुरमुरा, पुढील गाव आहे सूर्य डोंगारी, पुढील गाव आहे बोरकन्नर पेच. तर आता जे आहे आपण जे आहे ती आरमोरी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण ती पाहणार आहोत जिल्हा गडचिरोली, तालुका एटापल्ली. एटापल्ली या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती नाव पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे उमरगट्टा, पुढील गाव आहे कांदळी, पुढील गाव आहे इरपान पैली, पुढील गाव आहे मोरावाही, पुढील गाव आहे मालन गट्टा, पुढील गाव आहे हनपायली, पुढील गाव आहे सरखेडा, पुढील गाव आहे रेचा, पुढील गाव आहे कुसूरवाही, पुढील गाव आहे पेंदुलवाही, पुढील गाव आहे वांगेतुरी, पुढील गाव आहे नैनवाडी, पुढील गाव आहे दोडडुरियस, पुढील गाव आहे रेका भट्टाळ, पुढील गाव आहे पुस्कोटियस, पुढील गाव आहे तोडगट्टायम, पुढील गाव आहे हिंदुरियम, पुढील गाव आहे मनसावंचाचा, पुढील गाव आहे हिक्केरियम, पुढील गाव आहे मुरेवाडा, पुढील गाव आहे हाचबोडी, पुढील गाव आहे मर्दकुहियस, पुढील गाव आहे देवपाडी, पुढील गाव आहे गर्देवाडा, पुढील गाव आहे ताडगुड्डा, पुढील गाव आहे रेकामेट्टा, पुढील गाव आहे वटेली, पुढील गाव आहे जाजावांडी, पुढील गाव आहे मोडस्के, पुढील गाव आहे पुस्केयम, पुढील गाव आहे पमाजी गुडायस, पुढील गाव आहे अडंगेयस, पुढील गाव आहे तिटोडायस, पुढील गाव आहे जांबिया, पुढील गाव आहे गट्टा गुट्टायस, पुढील गाव आहे गट्टायस, पुढील गाव आहे बेसवाडा, पुढील गाव आहे कोइंदवरसा, पुढील गाव आहे वाडवी, पुढील गाव आहे मोहंदी, पुढील गाव आहे निलंगुड्डा, पुढील गाव आहे झारेगुडायस, पुढील गाव आहे पुसुमपल्लीयम, पुढील गाव आहे आलेंगायस, पुढील गाव आहे बोडमेट्टा, पुढील गाव आहे यडसगोंदी, पुढील गाव आहे गोरगत्तायम, पुढील गाव आहे कुंजे कर्मायम, पुढील गाव आहे गुंडगुजूर, पुढील गाव आहे तुमरगुंडाखू, पुढील गाव आहे एटापल्लीयस, पुढील गाव आहे जवेरियम, पुढील गाव आहे गुरुपल्ली, पुढील गाव आहे पंदेवाही, पुढील गाव आहे तुमरगुंडाबू, पुढील गाव आहे अलदांडियस, पुढील गाव आहे अलदांडियम, पुढील गाव आहे उडेरायस, पुढील गाव आहे मरकल, पुढील गाव आहे करपनकुंडी, पुढील गाव आहे बुर्गीस, पुढील गाव आहे उडेरायम, पुढील गाव आहे कांदोळी, पुढील गाव आहे कांदोळीयस, पुढील गाव आहे गट्टेपल्ली. तर आता जे आहे आपण कुरखेडा या तालुक्यातील एटापल्ली या तालुक्यातील आता आपण पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली, तालुका कुरखेडा. कुरखेडा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती आता आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे वडेगाव, पुढील गाव आहे अंजनटोला, पुढील गाव आहे खेडेगाव, पुढील गाव आहे लेंढारे, पुढील गाव आहे सोनेरांगी, पुढील गाव आहे उराडी, पुढील गाव आहे पिटेसूर, पुढील गाव आहे हाळकीन कनार, पुढील गाव आहे कोटल डोह, पुढील गाव आहे सिंदेसूर, पुढील गाव आहे चारभट्टी, पुढील गाव आहे बिजापूर, पुढील गाव आहे लवारी, पुढील गाव आहे गरगड्डा, पुढील गाव आहे हेटेनगर, पुढील गाव आहे पुराडा, पुढील गाव आहे जामटोला, पुढील गाव आहे गोवार हुडकी, पुढील गाव आहे रामगड, पुढील गाव आहे लक्ष्मीपूर, पुढील गाव आहे चाडी, पुढील गाव आहे भट्टेगाव, पुढील गाव आहे दादापूर, पुढील गाव आहे सीताशिवनी, पुढील गाव आहे वारवी, पुढील गाव आहे येडापूर, पुढील गाव आहे चिपरी, पुढील गाव आहे कुरंडी रीठ, पुढील गाव आहे मोहगाव, पुढील गाव आहे मेंढा, पुढील गाव आहे सोनसरे, पुढील गाव आहे बांधगाव, पुढील गाव आहे बोरटोला, पुढील गाव आहे पळसगाव, पुढील गाव आहे सावतला, पुढील गाव आहे खडकी, पुढील गाव आहे अंगारा. तर आता जी आहे आपण जी गावाची पोखरा 2.0 मधील यादी बघितलेली आहे कुरखोडा या तालुक्यातील आपण
पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली तालुका कोरची या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ती आहे सावली. पुढील गाव आहे कैमूल. पुढील गाव आहे शिकारी टोला. पुढील गाव आहे हितापाडी. पुढील गाव आहे कोटरा. पुढील गाव आहे बोगाटोला. पुढील गाव आहे मुलेट टिपदी कसा. पुढील गाव आहे कोलुपदी कसा. पुढील गाव आहे हितकसा. पुढील गाव आहे भुरशीपार. पुढील गाव आहे हेताळ कसा. पुढील गाव आहे नांदळी. पुढील गाव आहे झेंडेपार. पुढील गाव आहे मरके कसा. पुढील गाव आहे रिखू टोला. पुढील गाव आहे रामसाई टोला. पुढील गाव आहे घुगुवा. पुढील गाव आहे बोटे कसा. पुढील गाव आहे बिहाटे खुर्द. पुढील गाव आहे सोहले. पुढील गाव आहे भीमपूर. पुढील गाव आहे बिहाटे कला. पुढील गाव आहे अल्ली टोला. पुढील गाव आहे मांजुम खडका. पुढील गाव आहे टेक बेदल. पुढील गाव आहे मुंडीपार. पुढील गाव आहे झापरागड. पुढील गाव आहे बेतकाठी. पुढील गाव आहे नाडेकल अलियास बेलकाथी. पुढील गाव आहे प्रतापगड. पुढील गाव आहे देवगड रेठ. पुढील गाव आहे येडजल मसाहट. पुढील गाव आहे छोटी मादे. पुढील गाव आहे बडी मादे. पुढील गाव आहे कोसमी. पुढील गाव आहे तलवारगड. पुढील गाव आहे भीमन खोजी. पुढील गाव आहे मोठा झेलिया. पुढील गाव आहे नेहाकल. पुढील गाव आहे ग्यारापती. तर आता जी आहे आपण जी पाहिलेली आहे कोरची या गावातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली तालुका गडचिरोली या तालुक्यातील आपण पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे वसाचक नंबर 1. पुढील गाव आहे वसाचक नंबर 2. पुढील गाव आहे वसा. पुढील गाव आहे पोरला. पुढील गाव आहे नगरी. पुढील गाव आहे कटालीचक. पुढील गाव आहे कटाली. पुढील गाव आहे टेंभा. पुढील गाव आहे चांभारडा. पुढील गाव आहे मरेगाव 5. पुढील गाव आहे मरेगाव चक. पुढील गाव आहे मरेगाव. पुढील गाव आहे मौशी खांब. पुढील गाव आहे अमीरझा. पुढील गाव आहे धुंडे शिवणी. पुढील गाव आहे कृपाळा. पुढील गाव आहे कुंभी मोकासा. पुढील गाव आहे मेडेमूल. पुढील गाव आहे कुंभीपंच. पुढील गाव आहे राखी. पुढील गाव आहे गुरवडा. पुढील गाव आहे सिरपूर चक. पुढील गाव आहे शिवनी. पुढील गाव आहे हिरापूर. पुढील गाव आहे सूरजपूर चक. पुढील गाव आहे कोसमघाट. पुढील गाव आहे रावणझोरा. पुढील गाव आहे देवाडा. पुढील गाव आहे खुरादगुड्डा. पुढील गाव आहे गाडसी. तर आता जे आहे आपण गडचिरोली या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली तालुका चामोर्शी या तालुक्यातील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे घारगाव. पुढील गाव आहे रामाळा. पुढील गाव आहे दोटकुल्ली. पुढील गाव आहे खंडाळा. पुढील गाव आहे वाघोली. पुढील गाव आहे भेंडाळा. पुढील गाव आहे नवेगाव माल. पुढील गाव आहे सगनापूर. पुढील गाव आहे वेलतुरा तुकुम. पुढील गाव आहे वेलतूर रीठ. पुढील गाव आहे एकोडी. पुढील गाव आहे कळमगाव. पुढील गाव आहे कान्होली. पुढील गाव आहे मुरखडा खळा. पुढील गाव आहे लखमापूर बोरी. पुढील गाव आहे भिक्षीमाल. पुढील गाव आहे रामपूर. पुढील गाव आहे फुसेर. पुढील गाव आहे सगनापूर. पुढील गाव आहे चितरंजनपूर. पुढील गाव आहे किष्टापूर. पुढील गाव आहे विठ्ठलपूर. पुढील गाव आहे लक्ष्मणपूर. पुढील गाव आहे दुर्गापूर. पुढील गाव आहे येनापूर. पुढील गाव आहे आंबोली. पुढील गाव आहे अम्रपाली. पुढील गाव आहे प्रियदर्शनी. पुढील गाव आहे वायगाव. पुढील गाव आहे चांदेश्वर. पुढील गाव आहे मुधोली चक नंबर 2. पुढील गाव आहे मुधोली चक नंबर 1. पुढील गाव आहे मुधोळी रीठ. पुढील गाव आहे मुधोली तुकुम. पुढील गाव आहे जयरामपूर. पुढील गाव आहे भामनी देव. पुढील गाव आहे येडमपल्ली. पुढील गाव आहे पारडी देव. पुढील गाव आहे कोनसरी. पुढील गाव आहे सोमनपल्ली. पुढील गाव आहे धर्मपूर. पुढील गाव आहे कन्हाळगाव. पुढील गाव आहे रवींद्रपूर. पुढील गाव आहे राममोहनपूर. पुढील गाव आहे रामकृष्णपूर. पुढील गाव आहे रायपूर. पुढील गाव आहे कढोली.
पुढील गाव आहे उमरी, पुढील गाव आहे खर्डी रेठ, पुढील गाव आहे चंदनखेडा, पुढील गाव आहे भूमाकी रेठ, पुढील गाव आहे अनखोडा, पुढील गाव आहे आष्टी नोकेवाडा, पुढील गाव आहे बोरघाट रेठ, पुढील गाव आहे नोकेवाडा रेठ, पुढील गाव आहे भामनपेठ, पुढील गाव आहे मारखडा कनसोबा, पुढील गाव आहे आलापल्ली मसाहत, पुढील गाव आहे इल्लूर, पुढील गाव आहे ठाकरी, पुढील गाव आहे रामन गट्टा, पुढील गाव आहे कुनघाडा माल, पुढील गाव आहे चंदनखेडी वनग्राम, पुढील गाव आहे राजगोपालपूर, पुढील गाव आहे गहुबोली, पुढील गाव आहे रश्मीपूर, पुढील गाव आहे जांबेला रेठ, पुढील गाव आहे बहादूरपूर. तर आता जे आहे आपण पाहिलेलं आहे चामोर्शी या तालुक्यातील गावांची यादी पोखरा 2.0 मधील. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली, तालुका देसाईगंज म्हणजे वादासा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे कोरेगाव, पुढील गाव आहे बोडधा गाव गन्ना, पुढील गाव आहे बोधडा तुकुम, पुढील गाव आहे शंकरपूर, पुढील गाव आहे शेलदा तुकुम, पुढील गाव आहे शेलदा लांबे, पुढील गाव आहे पोटगाव, पुढील गाव आहे विठ्ठलगाव, पुढील गाव आहे वडेगाव, पुढील गाव आहे कुरुड, पुढील गाव आहे कोंढाळा. तर आता जे आपण पाहिलेले आहे देसाईगंज वादसा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे यादी पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली, तालुका धानोरा. धानोरा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे कटेझरी, पुढील गाव आहे लहानजेलिया, पुढील गाव आहे देवसूर, पुढील गाव आहे वडगाव, पुढील गाव आहे किसनेली, पुढील गाव आहे कोसमी, पुढील गाव आहे मरकागाव, पुढील गाव आहे बंधूर, पुढील गाव आहे गुर्रेकसा, पुढील गाव आहे चारवाही, पुढील गाव आहे भटमरान, पुढील गाव आहे शिंदेसूर, पुढील गाव आहे खेडीमोवड, पुढील गाव आहे फुलकोडी, पुढील गाव आहे गोटाटोला, पुढील गाव आहे रेंगागाव, पुढील गाव आहे हिरेंगे, पुढील गाव आहे कुलभट्टी, पुढील गाव आहे कनगडी, पुढील गाव आहे सावरगाव, पुढील गाव आहे राजामेंढी, पुढील गाव आहे मोरचूल, पुढील गाव आहे बोधनखेडा, पुढील गाव आहे चरवीदंड, पुढील गाव आहे तुंबडी कसा, पुढील गाव आहे मुरुमगाव, पुढील गाव आहे खेडेगाव, पुढील गाव आहे सिंदेसूर, पुढील गाव आहे पन्नेमारा, पुढील गाव आहे रिडवाही, पुढील गाव आहे उमरपाल, पुढील गाव आहे केह कावाहीमाल, पुढील गाव आहे केहकावाही, पुढील गाव आहे चुडियाला, पुढील गाव आहे जपतलाई, पुढील गाव आहे वरके कसा, पुढील गाव आहे वाघभूमी, पुढील गाव आहे डब्बा, पुढील गाव आहे दराची, पुढील गाव आहे पवनी, पुढील गाव आहे लेखा, पुढील गाव आहे कन्हाळटोला, पुढील गाव आहे हेटी, पुढील गाव आहे धानोरा, पुढील गाव आहे सालेभट्टी, पुढील गाव आहे माळंदा, पुढील गाव आहे चवेला, पुढील गाव आहे कांदळी, पुढील गाव आहे खरकाडी, पुढील गाव आहे मरकागाव, पुढील गाव आहे तुकुम, पुढील गाव आहे इरपुंडी, पुढील गाव आहे रानवाही, पुढील गाव आहे तोडेम मसाहत, पुढील गाव आहे साखेरा, पुढील गाव आहे हुलोंदी, पुढील गाव आहे तहकापार, पुढील गाव आहे गोडलवाही, पुढील गाव आहे हिपानेर, पुढील गाव आहे घोडेझरी, पुढील गाव आहे कुपानेर, पुढील गाव आहे मेकेपायली, पुढील गाव आहे बेगडी, पुढील गाव आहे कुथेगाव, पुढील गाव आहे तळोधी, पुढील गाव आहे कांदावाही, पुढील गाव आहे रेंगा दंड, पुढील गाव आहे जप्पी. तर आता जी पाहिलेलं आहे आपण धानोरा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा गडचिरोली, तालुका भामरागड या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे पदुरियस, पुढील गाव आहे मुत्तेनकुही, पुढील गाव आहे कुमहूर, पुढील गाव आहे बाडसियम, पुढील गाव आहे कोठियस, पुढील गाव आहे मुरुभुसी, पुढील गाव आहे पिडमिल्ली, पुढील गाव आहे पोकूर, पुढील गाव आहे फुंडियम, पुढील गाव आहे बोटनफुंडी, पुढील गाव आहे वटेलियस, पुढील गाव आहे वेंगनूर, पुढील गाव आहे होड्रियम, पुढील गाव आहे पुंगासूर, पुढील गाव आहे ताडपारियम, पुढील गाव आहे लष्करियस,
पुढील गाव आहे तिरकामेटा, पुढील गाव आहे कुमारगुड्डा, पुढील गाव आहे कोसफुंडियम, पुढील गाव आहे दुडेपल्ली, पुढील गाव आहे कुडकेल्ली, पुढील गाव आहे इरकडुम्मेयम, पुढील गाव आहे पडतामपल्ली, पुढील गाव आहे ताडगाव, पुढील गाव आहे बेजूर, पुढील गाव आहे हेमलकासा, पुढील गाव आहे कोयगुंडा, पुढील गाव आहे धोडराज, पुढील गाव आहे राणीपूर, पुढील गाव आहे कुक्कामेठा, पुढील गाव आहे लाहेरियस, पुढील गाव आहे लाहेरियम, पुढील गाव आहे कोहकापारी, पुढील गाव आहे पल्लीयस, पुढील गाव आहे झारेगुड्डायम, पुढील गाव आहे कसनसूर, पुढील गाव आहे चिचोडा, पुढील गाव आहे केळमारायस, पुढील गाव आहे जिजगाव, पुढील गाव आहे बोरिया, पुढील गाव आहे रेला, पुढील गाव आहे भरमपल्ली, पुढील गाव आहे येचली यस. तर आता जे आहे आपण भामरागड या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली, तालुका मुलचेरा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे अडपल्ली माल, पुढील गाव आहे अडपल्ली चक, पुढील गाव आहे कालीनगर, पुढील गाव आहे गांधीनगर, पुढील गाव आहे विजयनगर, पुढील गाव आहे लक्ष्मीपूर, पुढील गाव आहे मोरखंडी रेठ, पुढील गाव आहे गट्टा, पुढील गाव आहे देशबंधुग्राम, पुढील गाव आहे विश्वनाथनगर, पुढील गाव आहे अंबेला, पुढील गाव आहे कोपरल्ली माल, पुढील गाव आहे कोरपल्ली चक, पुढील गाव आहे कोळसापूर, पुढील गाव आहे मल्लेरा, पुढील गाव आहे उदयनगर, पुढील गाव आहे गंगापूर, पुढील गाव आहे बारसवाडा, पुढील गाव आहे मुलचेरा, पुढील गाव आहे विवेकानंदपूर, पुढील गाव आहे तरुणनगर, पुढील गाव आहे बंदुकपल्ली, पुढील गाव आहे भवानीपूर, पुढील गाव आहे गणेशनगर, पुढील गाव आहे देवनगर, पुढील गाव आहे श्रीनगर, पुढील गाव आहे मोहुर्ली. तर आता जे आहे आपण पाहिलेले आहे मुलचेरा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. एवढ्या गावांचा समावेश पोखरामध्ये आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गडचिरोली, तालुका सिरोंचा तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे बामणी, पुढील गाव आहे ग्लासफर्दपेठा, पुढील गाव आहे व्यंकटपूर, पुढील गाव आहे गरकापेठा माल, पुढील गाव आहे वेनलया माल, पुढील गाव आहे सिरकोंडा नंबर 2, पुढील गाव आहे सिरकोंडा माल, पुढील गाव आहे एटाकोटा नंबर 2, पुढील गाव आहे रायफेट अली पोचमपल्ली, पुढील गाव आहे कोटा माल, पुढील गाव आहे वियमपल्ली, पुढील गाव आहे कोटा प्याच, पुढील गाव आहे एटाकोटा नंबर 1, पुढील गाव आहे सिरकोंडा नंबर 1, पुढील गाव आहे कर्णीगुड्डम, पुढील गाव आहे रंगयापल्ली पॅच, पुढील गाव आहे रायफेटा माल, पुढील गाव आहे रंगयापल्ली WL, पुढील गाव आहे रंगयापल्ली WB, पुढील गाव आहे अमरावती माल, पुढील गाव आहे अमरावती CL, पुढील गाव आहे अमरावती पॅच, पुढील गाव आहे कार्पसपल्ली माल, पुढील गाव आहे वडदेली रे, पुढील गाव आहे झिगानूरचे नंबर 2, पुढील गाव आहे झिगानूरचे नंबर 1, पुढील गाव आहे झिंगानूर माल, पुढील गाव आहे गोठा, पुढील गाव आहे मंगी गुड्डमरे, पुढील गाव आहे आमडेली, पुढील गाव आहे कोपेला, पुढील गाव आहे पुल्ली गुड्डम, पुढील गाव आहे कोतूर पॅच, पुढील गाव आहे कोतुर्रे, पुढील गाव आहे सोमनपल्ली माल, पुढील गाव आहे लक्ष्मीदेवी पेठारे, पुढील गाव आहे चित्तुर्रे, पुढील गाव आहे लक्ष्मीदेवी पेठा चेक, पुढील गाव आहे अंकिसा चेक, पुढील गाव आहे गोला गुड्डम चेक, पुढील गाव आहे गोला गुड्डम माल, पुढील गाव आहे जाफराबाद रे, पुढील गाव आहे जाफराबाद पॅच, पुढील गाव आहे गुम्मल कोणचा पॅच, पुढील गाव आहे गुम्मल कोंडा रे, पुढील गाव आहे मुकडी गुट्टा रे, पुढील गाव आहे मुत्तापूर चेक, पुढील गाव आहे मुत्तापूर माल, पुढील गाव आहे टेकडा मोठला, पुढील गाव आहे बलमुत्यांपल्ली,
तर आता जे आहे आपण गडचिरोली या जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील जेवढे गावांचा आणि तालुक्यांचा समावेश होता ते संपूर्ण हे आहेत. पोखरा 2.0 दुसरा टप्पा नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमधील दुसऱ्या टप्प्यातील ही गावांची आणि तालुक्यांची जी आहे ती यादी होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.